तो बघ केवढा मळी. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरु पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, संध्याकाळचे 4 वाजलेत आणि सध्या उन्हाळा चालू झालाय, तर वाळत आलोय आंघोळ करायला. इकडे मस्तपैकी आंघोळ करूया गार गार. वरती जाऊया. ॲक्च्युली इथे आलो आपण मासे पकडायला. तर दक्षला ना मासे पाहिजेत, सो आपण कांडाळ घेऊन आलोय. 4-5 मासे पकडूया त्याच्यासाठी. जिवंत पण येणार ना घरी? कशातून घेऊन जाणार घरी? तांब्यातून ना. तर तांब्यातून मासे घरी घेऊन जाणार आहे दक्ष. त्याच्यामुळे दक्षसाठी ना आपण मासे पकडूया इकडे थोडेसे. नंतर मस्तपैकी वरती जाऊन आंघोळ करू गार गार. आणि आंघोळ करणार काय तू? होय, थंड पाण्याने. उन्हाळा आहे ना, त्याच्यामुळे घरी आंघोळ करण्यापेक्षा ना वाळतच एकदम मस्त वाटतं, गार गार वाटतं, थंड एकदम. तर सोबत वेद्या पण आलाय. हा बघा इकडे. सावकाश बघ, पडशील. दिसतायत कोण? मळी? तुला माहिती आहे मळी वगैरे? तर मित्रांनो ना, तो जाम खुश झालाय मासे बघून. इकडे त्याच्यामध्ये ना मासे जास्त नाहीत, तर आपल्याला काही जास्त मासे नको आहेत. 5-6 भेटले तरी खूप आहेत. त्यासाठी जिवंत घरी जिवंत घेऊन जाऊया ना घरी बाबू मासे. रात्री झोपले की उठणार ते पटकन. हा, परत उठतील. आपल्याकडे खेकडे पण आहेत की नाही? किती आहेत खेकडे आपल्याकडे जिवंत? किती? 2 हे 4 झाले. हा, 2 आहेत आपल्याकडे खेकडे. हे बघा इकडे कांडाळ टाकली आहे. मासे तर दिसत नाहीत, पण नक्कीच 4-5 मासे तर नक्कीच लागतील याला. चला, तर आपण आता चाललो वरती आंघोळ करायला. हा, जा आंघोळ कर, घाबरायचं नाही. हो हो हो. हा बघ कसा वेद्या दादा पोहतोय. जा तू पण पोह जा. का तू घाबरलास? होय, मग गरम करूया आपण. मित्रांनो ना, आपली आंघोळ झालेली आहे मस्तपैकी गार गार. आणि बाबूने काय आंघोळ केली नाही, होय ना? पाणी कसं होतं? थंड होतं. पाणी खूप थंड होतं, त्याच्यामुळे काय एकच उडी मारली पटकन आल्या आल्या त्याने, आणि नंतर पाण्यामध्ये गेलाच नाही. आता घरी जाऊन आंघोळ करेल तो परत. आपण आता जाऊया मासे पकडायला, होय ना? आपली आता कांडाळ टाकली, तिकडे जाऊया मासे पकडूया. तांब्यामधून मासे घरी घेऊन जाऊया. वाळत मजा येते आंघोळ करायला बाबू. हा, गरम थंड नव्हतं. थंड नव्हतं पाणी. थंड नव्हतं, गार होतं पाणी. थंड आणि गार एकच. आपण आलोय मित्रांनो इकडे. बघा इकडे आपण कांदा टाकली होती. आता बघूया मासे किती लागलेत त्याला, आणि घरी घेऊन जाऊया मासे. लागले. तुला दिसतात कुठे मासे? मला एकच मासा दिसला फक्त. तुला किती दिसले? 2 आहे. होय, आणि आता ना मासे लागलेत, दिसतायत 2-4 मासे चांगले. तर ते काढूया पटापट. एक दिसलाय, खूप सारे अडकलेले. हे बघ, तो बघ एवढा मासा. 2 बाबू, 2 अडकले. हे 2 अडकले. हे काला अडकलाय खालीच. मला भेटला ना, मी तर बघितला ना. एकच 2 अडकले. नारे 3 दुबई खाली. मामा यो बघ खाली. काय बघ एवढं. मामा मी पाणी घेतो. पाणी घे. मामा 2 बच्चा खालीच आहे. 2 आहे. हे बघ वरती बघ किती आहे. तो बघ मामा, तो बघ किती अडकलेत ना. थांब दे तू, आपण तांब्यामध्ये काढूया त्याला जिवंत. हा, जिवंत नाही, हलतो असा. हा, मग तो हलतो असो तर काढूया. तर मित्रांनो ना, 7-8 मासे अटकले त्याच्यात. ते ना जिवंतच काढूया. पाण्यामध्ये ठेवूया कांडाळ पहिल्यांदा. हे घे. मामा बघ काढतोय माशांना ना. मामा खाली बघ. तो बघ अटकलेला.
केवढा बघ खाली. कुठे? हा तो हा घे आधी, तो अटकलाय. हा बघ, हा घे, हा बघ. बघ जिवंत का बघूया. हा तो बघ जिवंत आहे, दाखव. नाही नाही पावतो आहे. हा बघा मित्रांनो, एक मळी टाकलाय जिवंत. जिवंत नाही, जिवंतच नाही जिवंत. आता तो हलवलेला असा. हा जिवंतच नाही. मामा हात नाही लावायचा ना, मग पटकन मारून जातात ना. घाबरायला हा घे, तांब्या कर इकडे. जिवंत आहे, पडेल. नाही जिवंत नाही, दोघं पळतायत. मग जिवंत म्हणजे पळतात खुळ्या. जिवंत आहेत ना. जिवंत आणि मेलेले नाही. हा मेलेले नाही, जिवंत आहेत, पळतात ना दोघे पण. हा अजून आहेत आपल्याकडे खूप मासे बघ. अटकलेले किती आहेत. हा घे, उडेल. उडेल. उडणार नाही ते. खेळतायत दोघं जरा खेळतायत. त्यांच्यापेक्षा वरती वाहतायत. हा उंची करतायत एवढी. उंची मासे उंची करतायत एवढी. तर हे बघा, इकडे आपण मासे पकडले एवढे, म्हणजे 5-6 मासे आहेत चांगले. हात घालू बाबू. ही बघा, ही पातकी आहे आणि मळी आहेत, 2-3 पातकी आहेत. किती मासे पकडले बाबा आपण? जिवंत आहेत ना सगळे. मग काय करूया घरी जाऊन? त्यांना भात घालायचा. भात घालायचा? भात खातात माशी. हा असं बोल की आता आम्ही चाललोय घरी. आता आम्ही चाललोय घरी मासे पकडून. इकडे बघा मासे आहेत, जिवंत आहेत तांब्यामध्ये. तर घरी जाऊया फटाफट. चला चला घरी. पडले तेवढेच. घाबरायचं नसतं. पकडायचं नाही, मरून जातात. हात नको घालू पाण्यात, मरणार नाही तर ते. पकडायचं नाही त्यांना. हात नाही घालायचा बाबू, पकडायचे नाही, मरणार मग ते. हा बघा काय चाललंय इकडं याचा. काय आहे? चला मोठ्या पाण्यात ठेवून देऊया, तू मारून टाकणार नाही तर त्याला. सगळे मरूनच जातील. मित्रांनो ना, उंच पाण्यात सोडून देऊया, म्हणजे इकडे जास्त पाणी आहे, त्याच्यात जिवंत राहतील ते. टोपामध्ये ना ते मरून जातील. कारण हा बघा, हा रुद्र आहे, तो चिवलत बसतोय मासे पकडून. यांना आपण खाऊ टाकूया नंतर. हा आता पकड. आता त्याला भेटणार नाही एक पण मासा. नाही भेटत. हा भेटला. पकड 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 पकड. तर मित्रांनो ना, आपण काय मासे पकडायला गेलो नव्हतो, जस्ट आंघोळीसाठी गेलो होतो आणि फक्त 5-6 मासे आणले जिवंत. ते टपामध्ये ठेवले जिवंत, तशीच्या तशी ते राहतील थोडे दिवस. तर हा व्हिडिओ आहे ना इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.